हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपनाज होमस्कूलिंग यूट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थ्यांनो, आता आपण 4.5 फ्रॉम द सेल्फिश जायंट या लेसनचा वॉर्मिंग अप बघतोय किंवा सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. ऑस्कर फिंगल ओ फ्लॅडरिक विल्स वाइल्ड वॉज अन आयरिश प्लेराइट, नॉव्हेलिस्ट, एसेइस्ट अँड पोएट. आता हे नाव आहे फिंगल ओ फ्लॅडरिटी विल्स विल्डे वॉज. तर हे नाव जरा वेगळं आहे, पण हे आयरिश लेखकाचं असल्यामुळे थोडंसं वेगळं वाटतंय तुम्हाला. ते हे लेखक आहे, कादंबरीकार आहे, नंतर निबंधकार आहेत आणि कवी सुद्धा आहेत. दिस सेल्फिश जायंट म्हणजे स्वार्थी राक्षस इज अ शॉर्ट फॅन्टसी स्टोरी फॉर चिल्ड्रन. एक सुंदर अशी छोटीशी गोष्ट आहे मुलांसाठी, विच रिव्हॉल्व्स अराउंड अ जायंट हु बिल्ड्स अ वॉल टू कीप चिल्ड्रन आउट ऑफ हिज गार्डन बट लर्न्स कंपॅशन फ्रॉम द इनोसन्स ऑफ द चिल्ड्रन. म्हणजे असा राक्षस की ज्यानं मुलांना गार्डनमध्ये येऊ नये म्हणून आपल्या बागेच्या भोवताली मोठ्या मोठ्या भिंती बांधलेल्या असतात, परंतु नंतर मुलांच्या निरागसपणातनच त्याला कंपॅशन काय असतं, प्रेम काय असतं, जिव्हाळा काय असतं हे त्याला शिकायला मिळतं. तर पुढे आपण बघतोय की त्यांनी एक ऍक्टिव्हिटी सांगितलेली आहे जी की आपण वर्गात करायची आहे. फॉर्म पेअर्स, तुम्ही गट तयार करा, जोड्या तयार करा. मेक अ लिस्ट ऑफ थिंग्स दॅट यू युजली शेअर विथ अदर्स. म्हणजे तुम्ही अशी यादी करायची की तयार ज्याच्यामध्ये तुम्ही इतरांसोबत त्या गोष्टी शेअर करता. जसं अनदर ऑफ थिंग विच यू डोंट युजली शेअर. आणि अशा गोष्टी तयार करायच्या की तुम्ही त्या दुसऱ्यासोबत शेअर करत नाही. आले का लक्षात? शेअर करणारी एक यादी, न शेअर करणारी एक यादी. नाउ राईट हाऊ यू फील व्हेन. म्हणजे तुम्हाला काय वाटतं? यू शेअर युअर टिफिन विथ अदर्स. तर तुम्हाला काय वाटतं? येस, आपल्याला छान वाटतं ना. यू ईट ऑल बाय युअर सेल्फ. का तुम्हाला एकट्यालाच खायला छान वाटतं? तर तुम्ही सांगायचं तुम्ही काय करता, शेअर करता की नाही करत. यू प्ले इन अ टीम. तुम्ही एकत्र गटासोबत खेळता का यू प्रॅक्टिस अलोन, का तुम्ही एकटेच खेळता. नेमकं तुम्ही काय करता इथे सांगायचंय. थर्ड आहे यू हिअर अ पीस ऑफ न्यूज. म्हणजे तुम्ही यू हिअर अ पीस ऑफ न्यूज म्हणजे तुम्ही एक बातमीचा तुकडा वाचलाय. यू टेल द न्यूज टू अदर्स. तुम्ही इतरांना ती न्यूज सांगता का? तुम्ही इतरांसोबत ती न्यूज अरे अरे तुला माहिती काय, असं झालं, इकडं ते झालं, असं आपण जे शेअरिंग करतो ना ते करता का? किंवा तुम्ही सांगता का मित्रांना, अरे तुला माहिती का सपनाज होमस्कूलिंग चॅनल किती छान आहे आणि त्याच्यावर आपले त्याचे 7वीचे सगळे व्हिडिओ आहेत, हे तुम्ही शेअर करता का मित्रमैत्रिणींना? मला सांगा कमेंट करून. किंवा यू रीड समथिंग नाईस बट डोंट टेल अदर्स अबाउट इट. म्हणजे तुम्ही इतके छान छान वर्कशॉप माझे बघता, तुम्ही इतरांना सांगता की नाही? किंवा कुठली तरी चांगली बातमी तुम्ही ऐकता आणि तुम्ही दुसऱ्यांना सांगता की नाही? एखादं छानसं पुस्तक वाचता, दुसऱ्यांना सांगता की नाही? यू टेल अदर्स अबाउट द इंटरेस्टिंग थिंग्स यू हॅव रीड. तुम्ही सांगता का, अरे काय मस्त पाहिलाय पिक्चर, काय भारी होतं त्याच्यामध्ये सीन, असं सांगता का दुसऱ्यांना? यू लर्न टू मेक समथिंग न्यू, यू टीच इट टू अदर्स. म्हणजे तुम्ही छान असं एखादी गाडी तयार करायला शिकलात किंवा एखादा प्रोजेक्ट तयार करायला शिकलात आणि मग तुम्ही दुसऱ्यांना जाऊन सांगता का? तर हे तुम्ही शेअर करता किंवा शेअर करत नाही याच्यामध्ये लिहायचंय. कारण प्रत्येक मूल हे वेगळं असल्यामुळे प्रत्येकाचा पार्ट वेगळा येणार आहे. प्रत्येकाचं शेअरिंग करणं किंवा शेअरिंग न करणं हे वेगळं येणार आहे. तर इथे सगळे आपले जे फ्रेंड्स आपल्याला भेटले होते सगळ्यात आधी, आठवले का हे आपले फ्रेंड्स जे आपल्याला फ्रेंडली चॅलेंजमध्ये भेटले होते? कोण कोण सांगेल मला यांची नावं काय आहे ते? बघू किती लोकांच्या लक्षात आहे हे फ्रेंड्सची नावे. तर अशा प्रकारे तुम्ही यादी तयार करायची. आणि तरी तुम्हाला नाही कळलं तर तुमच्यासाठी रेडीमेड यादी मी तयार करून तुम्हाला व्हिडिओ अपलोड करून देईल. तुम्ही फक्त कमेंट करा. तुमच्या सेवेला खास हाजीर आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.